माझं म्हणणं काय ताई, शेतकरी खड्ड्यात जातोय ऐकलं का, आणि एक नंबर दोन वाला वरे जातोय, तर शेतकऱ्यांना काय करवा, दारू दारू बंदी करा, बस बायांच्या गायरे हा आलायची ऐका का, बायांच्या गायरे आलायची, आणि दारू बंदी करा, शेतकऱ्याला मदत करा, हे शेत जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते. मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता? कपाशी आणि सोयाबीन. कपाशी आणि सोयाबीन आता किती भाव मिळतो? आता यंदा 6000 मिळला, त्याचा सुन्ना बापडा आहे. काय म्हणताय मला समजा, शेतकरी सारा शून्यात जातोय म्हटलं. एक मिनिट तुम्ही काय बोलता? हा काय 6000 रुपये भाव मिळाला आणि त्याच्यात काही परवडत नाही. शून्य शून्य ना पडायला, शून्य ना पडायला, म्हणजे काय शून्य तोट्यात जातोय शेतकरी, काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा. मटेरियल माग, बी माग, औषध माग, आणि शेतकऱ्याला काहीच नाही, त्याला रोज भाजी काम करा तरी पोट भरते. काय करा शेतकऱ्याने, मंत्री लोक काही सांगून देतात आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं, 3 लाखाचं नुकसान झालं तरी आमचं देवकर आपली बाबरा काढला तरी आमचं देवकर आपण काहीच गेलं नाही. काय म्हणल्या? देवकर कृषी केंद्राची बाई आणि देवकर आपला घडले बस फोटो काढला होता आमनं. काय म्हणले? मला सांगा मावशी, तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला? आता 20-6000 भेटत बाबा, मागू आम आता 6000 क्विंटल तर आम्ही 7-8 पाहिजे, 10000 तरी द्या. खरंच ना शेतकऱ्याला सरस बोलवा का, शेतकऱ्याची घरी माती बोलायची भारतामा. सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीले भाव ना शेतकऱ्याला, काही लोट आहे जाऊ मी येते तरी बोलले. दारू बंदी करा, दारू बंदी करा, बायांले गायला त्रास आहे, नवरे माणसं मरी जातात दारू वरून बाहेर क्या होते आहे. आवराडू मुलाटाची जातात दारू, दारूच्या चोक माणसं मरी जातात बाहेर रांगून होत्या, काय करतील त्या बाया. या 1500 रुपयानं 5000 वर का पोटो भरता शेतकऱ्याले तुम्ही तारा, आमले 1500 गरज नाही. शेतकऱ्याला हमी भाव द्या, त्यांना 1500 गरज नाही असं त्यांचं म्हणणं. 1500 काय विधान देवकर आप्पा, या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची ही महिला आहे. पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्या समोर, जर प्रत्येक जण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमीभाव दिला तर तुम्ही हा पैसे नको येते म्हणतायत. खरंच बाबा रामकृष्ण हरी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.